केरी तेरेखोल वाठारांतले वादग्रस्त लिडिंग हॉटेल कंपनीन आता पेडणे तालुक्यांत CSRचे सामाजिक वावराक सुरवात केल्या। कंपनी पेडणे तालुक्यांतल्या भुरग्यांक बांदकाम वाठारांत नाजाल्यार आपलो स्वताचो काम धंदो सुरू करपाक कोर्सा वरवीं प्रशिक्षण दितली। लार्सन अँड ट्युब्रो कंपनीचे इन्स्टिट्यूटांतल्यान ह्या भुरग्यांक प्रशिक्षण मेळटलें। कार्यावळीक पेडणे तालुक्यांतले पंच, सरपंच आनी पंचायतीचे सचिव आशिल्ले। कौशल्य विकास पंतप्रधान आणि मुख्यमंत्री सर्वांकडे आता स्किल म्हणजे कौशल्य विकासामागे जे एक मिशन तयार केलेलं आहे। तर एल&टीने हे 20 वर्षापूर्वी सुरू केलेलं आहे। तेव्हाच हा जो आहे ते विजन त्या एल&टी मॅनेजमेंटला होतं की कौशल्याने देशाचा विकास होऊ शकतो। तर हे सोशल कॉज, सामाजिक बांधिलकी समाजाला आपण त्याचं देणार असतो, या माध्यमातून हा कौशल्य कार्यक्रम हाती घेतले। आपले पंतप्रधान सुद्धा सांगतात की आपले युवक, आपले तरुण, आपले बेरोजगार युवक जे आहेत त्यांना स्किल प्राप्त करून द्या, त्यांच्यातलं कौशल्य विकास व्हायला पाहिजे। आणि त्या माध्यमातून लिडिंग हॉटेल्सनं आपली कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे सामाजिक जबाबदारी जी आहे त्या सामाजिक जबाबदारीचं भान ठेवून एल&टी या संस्थेला विनंती केली की तुम्ही इथे या आणि आम्ही तुम्हाला जो काही इथला लागणारी व्यवस्था असेल त्या संदर्भात आम्हाला शक्य होईल तेवढी मदत करू। पणजी रोटरी क्लबान 11 ऑक्टोबराक रक्षा मंत्री मनोहर पर्रीकारा बरोबर चर्चा दवरल्या। कार्यावळीचें नांव मोनोलॉग। स्पेशल भुरग्यां खातीर फंड जमोवंक रोटरी क्लबाचो हो उपक्रम। ताळगांव श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियमार सांजे 6 वरांचेर हो संवाद जातलो। मुलाखत नामनेचो टीव्ही एंकर गौरव सावंत रक्षा मंत्र्याची मुलाखत घेतलो। कार्यावळीचे तिकेटी 10 ते 2000 मेरेन। Is titled monologue, and aptly so, because there is going to be a thought process, a thought of Mr. Manohar Parrikar. His man would try. We would try to read his man if possible. Let's see how good the host would be. The function is on Sunday, 11th of October, 2015. It will start sharp at 6 p.m. The function is going to be held at the Dr. Shama Prasad Mukherjee Stadium, Bangalore. Probably a function of this size magnitude has never ever been had in Goa. Began of how to raise the funds for these vocational centers, kind of revenue for their future, for their livelihood and for their future. Then we have 2 rows of 10,000 rupee tickets. Thereafter, I think we have 3 rows of 7,500 rupee tickets. Now these tickets are per seat. Then it's 5,000 rupees per seat, 2.5, 2, and that's where it ends. इतल्याने खबरांची तरंगात सोंपता। पळयत रावत प्रुडंट। नमस्कार।